अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बघा, आपण जी काही स्वामी सेवा करतो, आपण ज्या काही गोष्टी करतो, आपण दिवसभरात आपल्या रुटीनमध्ये आपण ज्या काही गोष्टी करतो, त्या गोष्टींमध्ये ना आपल्याला एक सवय लागलेली असते. त्या सवयीमध्ये कसं असतं, आपण सकाळी उठल्यापासून मुलांचे डबे, आपल्या नवऱ्याचे डबा, घरातली कामं, जे काही असतात रुटीन, म्हणजे जे काही तुमच्या रुटीनमध्ये आहे, तुम्ही काहीही जे काम करतात त्यानुसार एक रुटीन असते ना, तर ते रोज लागू पडते आपल्याला बघा. आणि आपण ते प्रामाणिकपणे करतो. का करतो? का तर आपल्याला सवय असते. त्यानंतर ज्या वेळेस आपल्याला स्वामीसेवेची, म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की आपल्याला स्वामीसेवा करायची, आणि आपण हे सगळं उरकून जेव्हा स्वामीसेवेला बसतो, आपण आपल्याला असं वाटतं की आता मला हे पाठ वाचायचे, मला हे करायचंय, त्यावेळेस ना आपलं लक्ष जर का व्यवस्थित केंद्रित नसेल तर त्या सेवेला काही एक उपयोग नसतो. किंवा तुमच्या घरातली सगळी कामं तुम्ही ठेवून दिली आहे आणि तुम्ही स्वामी सेवा करायला बसले, किंवा कोणताही पाठ, स्वामी सेवा म्हणजे कोणताही पाठ, कोणताही अध्याय, कुठलाही काही वाचत असाल, काहीही सेवा करत असाल, पण सगळं लक्ष तुमचं दुसरीकडे आहे, तर ती सेवा मान्य होणार नाही. म्हणजे याचा अर्थ मी असं म्हणते का की तुम्ही सगळी कामं करून बसा आणि वाचत बसा? नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, एवढंच आहे. बघा आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय आहे, की तुम्ही कितीही सेवा केली, कितीही सेवा केली, पण ही जर का एक चूक किंवा ही जर का एक गोष्ट तुम्ही करत असाल, किंवा कितीही सेवा तुम्ही करत असाल, पण या गोष्टीमुळे तुमची जी आहे सेवा ती म्हणजे प्रामाणिक ठरल्या जाणार नाही. कसं असतं ना, कोणतंही काम करण्यासाठी सगळ्यात महत्वाची तुमची श्रद्धा. श्रद्धा म्हणजे विश्वास की मी हे स्वामींसाठी करती आहे आणि ह्याच्यातनं मला काहीही रिटर्नमध्ये नको आहे. मी हे माझ्या समाधानासाठी, माझ्या घरातल्या सगळ्यामध्ये चांगल्या डेव्हलपमेंटसाठी, मला चांगलं पुढे जायचं आहे म्हणून यासाठी मी हे करते. आणि त्याचबरोबर कसं असतं, जसं आपण आजकाल सायंटिफिक नॉलेज क्रिएट करतो, त्याचबरोबर एक आध्यात्मिक मार्ग, म्हणजे जिथे म्हणतो ना, जिथं विज्ञान संपतं तिथे अध्यात्म चालू होतं, त्यामुळे ती एक पॉझिटिव्ह एनर्जी. बघा, निगेटिव्ह ही सगळीकडे आहे, तसंच पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा सगळीकडे आहे. पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे कोण? आपले स्वामी. त्यामुळे कोणतीही सेवा करताना, स्वामींची सेवा करताना, त्यामध्ये तुमचा विश्वास आहे का? तुम्ही बळजबरी तर नाही बसत आहे ना की तुम्हाला आता करायचं आहे, तुम्हाला तुमचे 11 दिवस 21 दिवस 50 दिवस पूर्ण करायचे आहेत म्हणून तुम्ही करताय? जमत नाहीये, होत नाहीये, करू नका, बळजबरीने बसू नका. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं, आयुष्यातली तुमची सगळी गोष्ट करताय, तुम्ही दिवसभर सगळी कामं करतायत, मग संध्याकाळी कट्ट्यावर बसून मैत्रिणींबरोबर गप्पा मारतायत, घरात जे काही लोक आहेत त्यांच्यावर चिडचिड करताय, वागणं पटलं नाही म्हणून त्याला उणंधुणं काढताय, हे सगळं काहीही कितीही पोथ्या, कितीही पुराण वाचले, कितीही माळा जप केल्या, त्याचा एक काहीही फायदा होणार नाहीये. का होणार नाही? का तर स्वामींना खोटेपणा, दांभिकपणा, त्याचबरोबर आपण म्हणतो ना असं एक बनावटी नेचर, असं नाही पाहिजे. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट मी सांगते, मी सिरियलमध्ये बघितली ही, म्हणजे जशी त्यांनी दाखवली तशी मी सांगते. बाळप्पा, ते जेव्हा जेव्हा त्यांना शिव म्हणजे महादेवाची आराधना करण्यात ते इतके गुंग झाले होते की त्यांना संसार म्हणजे मुलं, बाळं, बायको हे सगळं काहीही सुचत नव्हतं. त्यांचे घरातले खूप प्रयत्न करायचे की त्यांना काहीतरी कामात अडकवून, काहीतरी गोष्टी करून खूप अडकवायचे, पण तरी त्यांचं मन तिथे लागत नव्हतं. शेवटी त्यांनी एक दिवस त्यांच्या पूर्ण परिवारासाठी दिला. आणि हे खरं आहे, ह्या गोष्टी खूप घडलेल्या आहेत आणि त्यामुळे ते फक्त दाखवण्याचा प्रयत्न थोड्या वेगळ्या रीतीने करतात, पण अशा गोष्टी झालेल्या आहेत. तर एक दिवस त्यांनी पूर्ण त्यांच्या घरच्यांसाठी दिला. ते म्हणले ठीक आहे, मला माझा शेवटचा दिवस माझ्या घरच्यांबरोबर जगायचा आहे. त्यांनी तो शेवटचा दिवस त्यांच्याबरोबर जगले आणि त्यानंतर त्याच दिवशी रात्री त्यांनी ते घर सोडलं आणि त्यानंतर त्यांच्या गुरूंच्या शोधात ते निघाले. त्यांना विश्वास होता की मला कुठे, त्यांना माहिती नव्हतं की कुठे जायचंय, काय जायचंय, कोणत्या वाटेवर चालायचंय, त्यांना अजिबात माहिती नव्हतं, पण तरीसुद्धा ते चालत गेले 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 आणि त्यांना अचानक एक आकाशवाणी झाली. कारण त्यांना अचानक स्वामी दिसले आणि त्यांना आकाशवाणी झाली की तो अक्कलकोटला जा, तुला तुझे गुरु भेटतील. आणि अक्कलकोटला गेले, तुम्हाला सांगते साध्या पद्धतीने स्वामी त्यांना भेटले नाही,
स्वामींनी सुद्धा त्यांची परीक्षा घेतली. ते जिथे जिथे शोधायचे स्वामी तिथे उभे असायचे, पण त्यांना दिसायचे नाही. इतक्या इतक्या पद्धतीने म्हणजे बघा असं होत होतं. ते झालं. एक दिवस आला ज्या दिवशी ते त्यांना भेटले. खूप छान त्यांची भेट झाली. त्यानंतर स्वामी आहे ना प्रसाद सगळ्यांना द्यायचे, पण त्यांना देतच नव्हते. त्यांना मग बाळकपणा वाटायचं की अरे माझ्याकडनं काही चुकतंय का, मी काही खोट काही गोष्टी करतोय का. तर तरी त्यांना काही कळत नव्हतं. तर का? तर त्यांच्या मनात म्हणजे अजूनही ते म्हणजे जी महादेवाची आराधना करत होते सगळ्या गोष्टी, म्हणजे ते पूर्णपणे श्रद्धेत विश्वासात लीन झाले नव्हते. अजून एक त्यांच्यातलाच एक म्हणजे एक अजून गोष्ट त्याच्यामध्ये सांगितली होती की एकदा स्वामी त्यांना सांगतात की बाळप्पा तू जे वटवृक्षाचं जे त्यांनी स्थान दाखवलं, तर भुजंग जे आहे ते झाडत होते, तर त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही नाही हां त्यांनी सांगितलं की तुम्ही हे स्वच्छ करून घ्या. तर तेवढ्यातल्या तेवढ्यात त्यांनी सांगितलं की नाही बाळप्पा करतील. बाळप्पा म्हणले अरे मी तर स्वामीसेवा करायला आहे, मी स्वामींचे पाय दाबू शकतो, स्वामींना काही कर त्यांच्या चरणाशी मला बसायचंय, मला हे असली कामं नाही करायचे, झाडू मारणं हे करणं ते करणं असे नाही कामं करायचे मला. स्वामींनी तेव्हा त्यांची परीक्षा बघायला, म्हणजे स्वामींना माहिती होतं की ह्याच्या मनातला हा जो द्वेष आहे की नाही हे काम माझ्यासाठी आहे हे काम माझ्यासाठी नाही आहे, हा जो आहे म्हणजे हा जो तुमच्यातला नाही का जो स्वतःला सेपरेट तुम्ही करता की हे माझ्यासाठी नाही आहे हे त्याच्यासाठी नाही आहे, तर सगळ्यांना सामान्य सामान्य म्हणजे सगळ्यांना एकच आयुष्य आहे आणि तर सारखंच आहे, कोणीही वर खाली नाही असं न समजणं, स्वतः तुम्ही खूप मोठे लागून गेलेले नाही आहेत असं न समजणं, असं म्हणजे असं करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे हळूहळू त्यांच्यात तो बदल झाला. मग ते सर्व कार्य करायला लागले, म्हणजे अगदी गरिबाची मदत करणं, काही कोणाच्या एका वृद्ध व्यक्तींची मदत करणं, सगळ्या गोष्टी ते करायला लागले. नंतर नंतर त्यांना ते लक्षात आलं की ही सुद्धा गुरुसेवा आहे, गुरूंनी हे आपल्या पुढे मांडून ठेवलं आहे आणि आपल्याला ते करायचं आहे. त्यासाठी स्वामींना श्रद्धा, त्यांच्यावरची श्रद्धा, त्यांच्यावरचा विश्वास हे महत्वाचं आहे. तुम्ही नामस्मरण किती करताय हे सुद्धा एक वेळ कमी पडलं तरी चालेल, पण आयुष्यातले असे जेव्हा वळण असतात ना, ज्यावेळेस तुम्ही खूप खुश असतात किंवा तुम्ही खूप दुःखी असतात, त्यावेळेस फक्त स्वामींना स्मरा. तुमचं आयुष्य आयुष्यात डिसिजन मेकिंग म्हणतो ना आपण, डिसिजन मेकिंग ती खूप खूप अशा क्विक पद्धतीने होईल. मी स्वतः असे म्हणजे आता मी माझं घरातलं जरी म्हणलं, मला स्वतः इतके गोष्टींचा अनुभव येतो ना, म्हणजे आता स्वतः नियर बायचे अनुभव सुद्धा आहेत. म्हणजे मी चिडचिड केली तरी सुद्धा मला म्हणजे स्वामी त्यासाठी मला खूप चांगला अनुभव देतात. म्हणजे कसं होतं ना की माझ्याकडनं एक वेळ पोथी वाचल्या जात नाही, माझ्याकडनं एकदा माळ जपलं जात नाही, पण जी श्रद्धा आहे ना की नाही स्वामी आहेत ते कधी ना कधी मला ते माझे जे ड्रीम्स आहेत ते पूर्ण करायला मदत करतील, त्यामुळे मी तो विश्वास सोडत नाही आणि मी माझं काम करत राहते भलेही काहीही असो. त्यामुळे तुम्ही बघा कितीही सेवा केली काही केली करा, सेवा करणं महत्वाचं आहे, तेवढंच महत्वाचं आहे. माझं म्हणणं असं अजिबात नाही की तुम्ही सेवा करू नका, पण ती सेवा करताना श्रद्धा विश्वास या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. फक्त तुम्ही काहीतरी वाईट गोष्टी करताय आणि त्यानंतर तुम्ही ते स्वामी सेवा करताय जमणार नाही, कारण ते स्वामींना आवडणार नाही. स्वामींनी असं कधीच सांगितलं नाही की तू माझ्या पायाशीच बसून राहा आणि तुझा दिवस घालो, नाही. कर्म तुमचे कर्म कसे आहेत त्यावर स्वामी हे डिसाईड करतात की तुम्ही नक्की कोणत्या पलड्यावर आहे, चांगल्या की वाईट. त्यामुळे स्वामीसेवा करा, स्वामींचं नाम स्मरा, पण त्याचबरोबर एक चांगला व्यक्ती व्हा, स्वामींवर विश्वास ठेवा, सगळे कार्य करत राहा. चांगले चांगल्याच्या वेळेस स्वामींना स्मरा, वाईटाच्या वेळेस स्मरा, भेदभाव त्यांच्यासाठी सुद्धा करू नका आणि त्यांना तर कधीच नावं ठेवू नका. ते तुमच्यासाठी तुम्हाला जो हवा आहे ना तो दिवस ते तुमच्यासाठी आणणार आणि तो येणार. त्यामुळे अशा पद्धतीने मी हा माझा व्हिडिओ, मी किती बोलले तरी तो व्हिडिओ मोठाच होणार, त्यामुळे व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. आणि जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अजून अशाच छान छान व्हिडिओ बरोबर. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.